नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं निकिता रंगोली आर्ट या आपल्या सुंदर अशा रांगोळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबत दोन अतिशय सुंदर अशा रांगोळ्यांचे व्हिडिओ शेअर करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन छोट्या छोट्या अशा कलरफुल रांगोळ्या, ज्या आपल्या घराची, उंबरठ्याची, अंगणाची, दाराची शोभा नक्कीच वाढवतील. आपल्या अंगणात खूप खुलून दिसतील अशा या आजच्या दोघी डिझाईन्स आहेत, ज्या काढायला खूप सोप्या आहेत. आजच्या रांगोळ्या दिसायला जेवढ्या सुंदर आहेत, काढायला तेवढ्याच सोप्या आहेत. आजच्या दोघी रांगोळ्या ह्या छोट्या छोट्याच आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये बॉर्डर रांगोळी ऍड नाही केली आहे. आजच्या व्हिडिओत त्या दोघी छोट्या छोट्या अतिशय सुंदर, युनिक आणि हटके अशा आजच्या या दोघी डिझाईन्स आहे. विशेष म्हणजे काढायला पण खूप सोप्या जाणार आहेत, तुम्हाला नक्कीच जमतील. विशेष म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये पहिली जी डिझाईन आहे त्यामध्ये मी जे पहिल्यांदा जो गोलाकारमध्ये जो रंग भरला होता तो वेस्ट रंग होता, वापरलेला रंग होता. तो फेकण्यापेक्षा मी त्याचा सुंदर असा वापर करून त्याच्या लाल रंगाचा शेड दिलेला आहे आणि खरंच तो असा युनिक, असा हटके, असा वेगळा काहीतरी रंग तयार झाला आणि त्याच्यामुळे रांगोळी जास्तच उठून दिसत होती. आणि दुसरा जो व्हिडिओ आहे, दुसऱ्या पण व्हिडिओत मी सुरुवातीला जो रंग वापरला आहे तो पण वेस्ट रंग आहे. कधी कधी रांगोळी फेकण्यापेक्षा आपण त्याचा असा चांगल्या प्रकारे वापर पण करू शकतो. हे आजच्या डिझाईन्स मधून तुम्हाला नक्कीच कळेल की म्हणून रांगोळी फेकण्याच्या आधी कधीतरी आपण त्याचा काहीतरी वापर केला तर आपल्याला पण रांगोळी पण वाया जात नाही आणि त्यापासून सुंदर अशी डिझाईन पण तयार होते. आणि विशेष म्हणजे असा रंग तयार होतो की जो आपल्याला मार्केटमध्ये पण भेटत नाही. काहीतरी वेगळा दिसायला पण खूप वेगळा हटके असतो, आपल्यालाही छान वाटतो. अशा या आजच्या दोघी डिझाईन्स खूप साध्या, सोप्या, युनिक आहेत. काढायला खूप सोप्या आहेत, पटकन होणाऱ्या आहेत. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आजच्या या वाया जाणाऱ्या रांगोळीपासून काही डिझाईन्स बनवल्या आहेत त्या तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट्स करून नक्की सांगा. आजच्या डिझाईन मधला हा जो वेस्ट रंग आहे, ज्याचा मी युनिक असा वापर केला आहे, तो रंग कोणत्या रंगांपासून बनवला आहे हे नक्कीच कमेंट्स करून सांगा, किंवा सांगा मी तसा रंग बनवून दाखवू का. तर त्यासाठी पण मी एक छोटासा व्हिडिओ नक्की बनवेल. धन्यवाद. थँक्यू.